Good morning, everyone. Good morning, ma'am. Good morning, ma'am. Good morning. चला, मेसेज तर बऱ्याच जणांनी वाचलेला आहे. 19 जण आलेत ऑनलाईन. एनिवे, पण मला आज सकाळीच लेक्चर घेणं गरजेचं होतं. सो वी हॅव स्टार्टेड विथ फंक्शन्स ना. तर आपण फंक्शनचा पुढचा टॉपिक म्हणजे आज मी फंक्शनचा एंडच करणार आहे थोडक्यात. सो लेट अस मी ओपन मी फर्स्ट नोटपॅड विंडो. Okay. So in the last lecture we have seen recursion, no? And I have asked you to do one homework. Write a recursive function to calculate recursive function power to calculate x raised to y. केलं का कोणी? 1-2 मिनिटात आपण रिकर्शनचं परत एक रिकॅप बघणार आहोत आणि मग पुढचा टॉपिक घ्यायचा आहे मला. केला कोणी प्रयत्न? Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Kela. So how to write recursive function for x raised to y? Yes. मी तुम्हाला सांगितलं होतं, एक छोटीशी आयडिया दिली होती की वी हॅव टू राईट द प्रॉब्लेम इन इट्स ओन फॉर्म. Write factorial in terms of factorial. In the same way, we have to write the power function in terms of power. So what does it mean? बोला, ज्यांनी केलेलं आहे त्यांनी काय केलं मग? 4x3 ला मला त्या एक्सपोनेन्शिएशन फॉर्म मध्येच लिहायचंय. कसं लिहिणार? तर आधीचं सिंपल प्रॉब्लेम्स तुम्हाला हे ओळखताच आलं पाहिजे रिकर्शन, नाही का? मग काही ठिकाणी थोडंसं वेगळ्या मार्गाने पण करावं लागतं, पण हा मेजॉरिटी प्रॉब्लेम्सला तुम्हाला त्याच फॉर्म मध्ये प्रॉब्लेम ब्रेक करायचा असतो. The 4:3 in terms of power can be written as 4 into 4:2. That is what recursion. So this 4:2 you can, आता हे करताना परत तुम्हाला रिपीटेडली करायचं कारण आपल्याला टर्मिनेटिंग कंडिशन पण ठरवायची असते. So how to write 4:2? So is 4 into 4:4:1. 4:1 can be written as 4 into 4:0. And this is what your terminating condition, or that recursive call should be terminated at this step. Why? Because mathematically we know that x raised to 0, 4:0. 4:0 ला मी in general म्हणते x raised to 0. Whatever may be the value of x, it is always 1. माहिती आहे ना सगळ्यांना हा मॅथमॅटिकल रूल? तर इथे काय होणार आहे मग की 4:0 त्याला पुन्हा ब्रेक करत गेले तर मग तुम्हाला टर्मिनेटिंग कंडिशन कधीच मिळणार नाही. सो वी नो दॅट 4:0 इज इक्वल टू 1. सो हिअर वी हॅव टू स्टॉप टेकिंग दॅट प्रॉब्लेम. झालं, काय प्रॉब्लेम आहे? हेच मी आता इन जनरल लिहिणार आहे. मग x raised to y करायचंय ना आपल्याला. सो x raised to y in terms of exponentiation form can be written as x into x raised to yes Y minus y 1. minus 1. Yes. त्याचं जनरलायझेशन करायचं कारण आपल्याला प्रोग्राम लिहायचा आहे ना. प्रोग्राम थोडी स्पेसिफिक एक्झाम्पल साठी लिहितो आपण, तो नेहमीच इन जनरल लिहायचा असणार आहे. आणि मग आता फंक्शन कॉलच्या फॉर्म मध्ये लिहा. सो आपण x raised to y चा कॉल कसा असणार आहे? तर तुमचं फंक्शन नेम पॉवर देतोय आपण. सो पॉवर ऑफ x, y इज इक्वल टू x into again call to the function x raised to y minus 1. So x, y minus 1. So y minus 1, y minus 1 आपण repeatedly function call करणार आहोत. By the time y becomes 0, and at that stage you have to stop your recursive call by returning x raised to 0 to be 1. हा मॅथमॅटिकल रूल आहे. बस याच्यावरून तुम्हाला फंक्शन लिहायचंय. पुन्हा इफ एल्स फॉर्म असणार आहे तो सिम्पली, नथिंग एल्स. रिटर्न टाइप आपला फंक्शनचा रिटर्न टाइप
x raised to y प्रॉडक्ट आपण घेत असतो ना तो. इट इज ऑफ द टाइप इंटिजर. फंक्शन नेम तुम्हाला दिलं ते राईट अ फंक्शन पॉवर which takes x and y as arguments which are the input parameters. आणि तुमचे रिकर्सिव्ह फंक्शन डेफिनेशन itself begins with the terminating condition. तर आपल्याला काय चेक करायची मग तर y ची व्हॅल्यू. सो इफ y becomes 0 कारण y आपला एक्सपोनंट आहे. So as soon as exponent becomes 0, return 1. X raised to 0 is equal to 1. Otherwise, हा else पार्टला मोस्टली तुमचा रिकर्सिव्ह कॉल असणार आहे. अदरवाइज आणि विथ रिटर्न ऍक्च्युअली अगर कारण तो फंक्शनला जायला पाहिजे ना परत त्या फंक्शनला. सो रिटर्न x into power of that is x raised to y minus 1. So power of x comma y minus 1. तुम्हाला जे मी सांगितलं की एव्हरी टाइम फंक्शन इज कॉल्ड इट मस्ट बी क्लोजर टू द सोल्युशन. तर आपलं सोल्युशन काय आहे तर रिकर्सिव्ह कॉल तुमचा जेव्हा टर्मिनेट होतो तर त्याच्या ती कंडिशन बघायची. तर हा y इट शुड बी रीच टू द 0. मग कसा जातोय तर आपण y minus 1 करतो आहोत. सो बाय द टाइम इट बिकम्स 0. जसं मी वरती तुम्हाला एक्झाम्पल दिलंय 4:3 चं. तर थर्ड रिकर्सिव्ह कॉल जेव्हा तुमचा एक्झिक्यूट होईल त्यावेळेस y 0 झालेला असेल. राईट. मग त्या 0 ला काय व्हॅल्यू रिटर्न गेली तर 1. आणि हे रिकर्सिव्ह कॉल बॅक ट्रॅकिंग मेकॅनिझमने एक्झिक्यूट होतात. तर 4:0 ला 1 व्हॅल्यू आली आहे तुमची. मग 4 into 1 becomes 4. तो त्याच्या आधीच्या रिकर्सिव्ह कॉलला जाणार आहे 4:1 ला. and then you will get 4 into 4 16. तर ही 16 व्हॅल्यू जाणार आहे तुमची 4:2 ला. and then you will get 16 into 4 that is 64 which is 4:3. तर मी फॅक्टोरियलच्या रिकर्सिव्ह कॉलच्या वेळेस सांगितलं होतं की रिकर्सिव्ह कॉल तुमचे लूप मध्ये असतात. तिथं स्टॅक वापरला जातो विच इज टेम्पररी स्टोरेज. त्या प्रिव्हियस कॉल सगळे तुमचे स्टॅक मध्ये स्टोअर्ड असतात आणि जेव्हा तुमची टर्मिनेटिंग कंडिशन रीच होते त्यावेळेस बॅक ट्रॅकिंग मेकॅनिझमने त्या व्हॅल्यू प्रिव्हियस कॉल्सला पुटअप होतात आणि तुम्हाला फायनल कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू मिळते. दॅट्स ऑल. सो दिस इज व्हॉट calling function itself. Recursion is the mechanism where function calls itself repeatedly as long as specific condition met. And this is how the function la call kartoy. And this way loop is formed automatically. So there is no need to use loops like for, while and do while. Every time function is called, it must be closer to the solution. जर तुम्ही नुसताच y ची व्हॅल्यू चेंज नाही झाली तर तो कधी 0 होणार नाही. and we may stuck into the infinite loop and you will never get the output of the function. So you have to take care about that. Every time we call the function it must be closer to the solution. And another rule is the every recursive function must have the terminating condition. तर ही आपली terminating condition आहे recursive ची. जसं फॅक्टोरियल ला पण आपण वापरलेलं होतं बघा. तर आपण नॉन रिकर्सिव्ह फंक्शन्स मध्ये मग ते फॅक्टोरियल फंक्शन बघितलं, पॉवर बघितलं, त्याच्यात लूप वापरले होते. तर रिकर्शन मध्ये तुम्हाला लूप वापरायची गरज नाहीये. बरोबर. आणि मग रिकर्सिव्ह फंक्शन बॉडी मध्ये फक्त इफ आणि एल्स पार्ट असणार आहे. तर आता दोन्ही फंक्शन मध्ये इफ ला आपला टर्मिनेटिंग कंडिशन येते आणि एल्स ला रिकर्सिव्ह कॉल येतोय. काही केसेस मध्ये इफ मध्ये तुमचा रिकर्सिव्ह कॉल असू शकतो पण आता ते तुमच्या स्कोप मध्ये नाहीये. तर तुम्ही ह्याच टाइपचे आता फंक्शन सध्या करायचे. ओके. सो दिस इज व्हॉट. किती जणांचं आलं बरोबर? ते दोघं तिघं हो म्हटले होते मला. केलं होतं या पद्धतीने. तुमची काही वेगळी आयडिया असेल ती पण सांगा आपल्याला, बाकीच्यांना पण डिस्कस करता येईल ना मग. नाही का? तर करून बघा. फंक्शन मेन लिहा याच्यासाठी. मेन मध्ये मग तुम्हाला रीड एक्स अँड वाय अँड देन कॉल द फंक्शन अँड प्रिंट द प्रॉडक्ट. येस, येते का आयडिया आता रिकर्शनची? परवा मला चेतकने विचारलं होतं फिबोनाची सिरीज रिकर्सिव्ह फंक्शन कॉल मध्ये कसं करता येईल मॅडम म्हणे. कालच मॅम. हो कालच, सॉरी कालच. त्याला मी पाठवलं पण आपल्याला डिस्कस करायला सांगितलं त्याने. तर ठीक आहे. तर दुसरं एक डेफिनेशन फंक्शन आपण असं बघणार आहोत. हे तर झालं तुमचं पॉवर फंक्शन, पहिला प्रॉब्लेम आपला. So writing recursive function to print, to display or to print 10th Fibonacci number. आता फिबोनाची नंबरची डेफिनेशन माहिती आहे ना सगळ्यांना?
What is it? What is nth Fibonacci number? Okay, nth जाऊ द्या. Fibonacci number काय असतो? Ma'am, addition of the previous two numbers. Yes, it is sum of previous two numbers. मग मला nth Fibonacci number calculate करायचा आहे समजा. तर nth पोझिशनला previous two पोझिशन काय झाल्या? It is n minus 1 plus Fibonacci number at n minus 2. That's all. nth पोझिशनच्या रिलेटिव्हली विचार करायचा आहे. तर त्याच्या प्रिव्हियस टू नंबर्सच्या पोझिशन काय झाल्या? n minus 1 आणि n minus 2. आता मी f ऑफ म्हणजे हे फंक्शन नेम वापरून राहिले ऍक्च्युली. मी त्याला फिबोनसी म्हणते त्याला. तर nth फिबोनसी नंबर साठी हा आपला कॉल असणार आहे, राईट? मग आता ह्याला तुम्ही एक्झाम्पल मध्ये करून बघा. आता मी अगोदरच रिकर्सिव्ह कॉल तुम्हाला देऊन टाकलेला आहे. तर फॉर एक्झाम्पल मध्ये की समजा तुम्हाला फिफ्थ फिबोनसी नंबर फाइंड आउट करायला सांगितला, तर काय असणार आहे फिफ्थ फिबोनसी नंबर? सम ऑफ प्रिव्हियस टू नंबर्स. फिबोनसी ऑफ n minus 1 that is fourth number plus Fibonacci of n minus 2 that is third number. बरोबर? आता ह्यांना परत रिकर्सिव्ह कॉल होणार आहे. मग आता हे कुठपर्यंत होणार आहे? आपण बघितलं की आपल्याला पहिले दोन नंबर्सच माहिती आहेत, त्याच्यावरून आपण उरलेली सिरीज जनरेट करतो, नाही का? तर आता हे फिबोनसी ऑफ 4 चा कॉल कसा होणार आहे? तर मी शॉर्ट मध्ये लिहिते, तिथं मावलं पाहिजे किंवा मग लेट मी मेक इट स्पेस हिअर फर्स्ट. तर फिबोनसी नंबर काय झाला मग? तर फिबोनसी नंबर थर्ड फिबोनसी नंबर प्लस सेकंड. बरोबर? परत याला रिकर्सिव्ह कॉल होणार आहे. फिबोनसी थर्ड फिबोनसी नंबर काय असतो? इट इज सम ऑफ प्रिव्हियस टू नंबर्स. प्रिव्हियस टू नंबर्स कोणते मग त्याला? तर सेकंड नंबर आणि फर्स्ट नंबर. वरती वाटतं मोबाईल. ओके, इथं तुमच्या पहिल्या फोर्थ फिबोनसी नंबरचा रिकर्सिव्ह कॉल स्टॉप होणार आहे. कसा स्टॉप होणार आहे? आपल्याला सेकंड नंबर माहिती आहे, इट इज 1. बरोबर? फर्स्ट नंबर पण माहिती आहे, इट इज 1. इकडे परत हा जो सेकंड कॉल ब्रेक झालेला होता प्रॉब्लेम इथे तुमचा, ह्याची पण व्हॅल्यू माहिती मला. काय ती? 1 second Fibonacci number, so it is 1. So by the time we will get fourth Fibonacci number is equal to 3. मग इकडे पहिला Fibonacci of 3 चा रिकर्सिव्ह कॉल तुम्हाला एक्झिक्यूट करायचा आहे. So which is equal to sum of previous two numbers, that is second number plus first number. Again now here n becomes 2, here n becomes 1, and as we know first number is 1, second number is also is equal to 1. So here you will get third Fibonacci number to be 2. Sorry. हा तुम्हाला मिळाला थर्ड फिबोनसी नंबर. फोर्थ फिबोनसी नंबर होता आपला 3. थर्ड फिबोनसी नंबर मला मिळाला आहे तो 2. And finally you will get 3 plus 2 which is 5, and that is what your fifth Fibonacci number. तर टर्मिनेटिंग कंडिशन पण आपल्याला वर्कआउट करायच्या असतात, आणि म्हणून हे काम करत राहावं लागतं रिपीटेडली, की कुठं स्टॉप करावं लागणार आहे आपल्याला फायनली, हे तुम्हाला ओळखायचं असतं, नाही का? मला एनोटेशन क्लोज करू देत अगोदर. ओके, कळलं मग? तर बघा तुम्ही फिफ्थ फिबोनसी नंबर सिरीज लिहिली असेल तर कळलं असेल. फर्स्ट आपला 1 आहे, सेकंड 1 आहे, 1 plus 1 2. थर्ड फिबोनसी नंबर 2 plus 1 3 which is fourth फिबोनसी नंबर, and 3 plus 2 becomes 5. मिळालं रिकर्शनने. तर काम तरी जास्त करावं लागतं. फंक्शन डेफिनेशन विदिन ए सेकंड और विदिन ए मिनिट तुम्ही लिहू शकतात, नाही का? तर मी हे फिबोनसी दिलेला होता. nth फिबोनसी नंबर आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. सो टेक द टर्मिनेटिंग कंडिशन. So if n is equal to 1, that is first Fibonacci number, or if n is equal to 2, is it second Fibonacci number? So if it is, then return 1. हे झालं तुमचं टर्मिनेटिंग कंडिशन केली मी, कारण फायनली काम केलंय बघा. सेकंड आला फिबोनसी, सेकंड नंबर 1, 1 आला, n is equal to, so return 1. That's all. अदरवाइज लिहिलाच आहे मी वरती रिकर्सिव्ह कॉल, तो द्यायचा आहे तुम्हाला सिम्पली.
So return हा रिकर्सिव्ह कॉल 2 वेळा येणार आहे. n minus 1 plus n minus 2. That's all. This is what recursive function to calculate nth Fibonacci number. Yes, got it? Yes, ma'am. तर बघा फंक्शन समजून घ्यायचं असेल ना तर आधी तुम्हाला एक्झाम्पलच करून पाहायला पाहिजे, त्याच्यावरून आयडिया क्लिअर होतात आपल्या. ते फंक्शन बघा, 5th फिबोनाची नंबर साठी माझे किती रिकर्सिव्ह कॉल झाले. हा 1 2 आणि 3. पहिले 3 झाले, आधी 2 होते, 2चे पुढे पुन्हा हे 2 झाले, त्याचे परत 2 झाले, इकडे पुन्हा फिबोनाची ऑफ 3 चे 2 झाले, म्हणजे बेदुने 4 बेत्रिक 6 8 कॉल होतात रिकर्सिव्ह कॉल तुमचे. तर ते फंक्शन मध्ये एकदम सिंपल दिसताना, पण हे केव्हा कळेल जर तुम्हाला हे एक्झाम्पल कळलेलं असेल तरच. ओके. तर असे खूप सारे आहेत, पण आपल्याला आता ऑनलाईन तर तेवढं सगळं लगेच होणार नाही, नाही का. तरी पण मी खूप सारे एक्झाम्पल घेतले. रिकर्सिव्ह ओके. तर आपण आता बघणार आहेत ते स्कोप ऑफ द व्हेरिएबल्स. सो व्हॉट डू यू मीन बाय स्कोप? थेरी टॉपिक आहे हा. व्हॉट डू यू मीन बाय स्कोप? So scope means the block or the region within which variable remains in existence. That we call as the scope. So accordingly, there are 2 types of scopes. First is the local or block scope, and second one is global, or it is also known as file scope. Okay, so these are the 2 types of scopes. So what is meant by local or block scope? So आपण स्कोप म्हणतोय त्याला, पण इथं पुढे जाताना आपण त्यांना व्हेरिएबल म्हणणार आहे. लोकल व्हेरिएबल अँड ग्लोबल व्हेरिएबल. ओके. सो व्हेरिएबल which are declared within the function or within the block, you can say, are said to have local or block scope. ओके. आता यांचे सिग्निफिकन्स काय असणार आहे, याचे सिग्निफिकन्स किंवा त्याला तुम्ही फीचर्स म्हणा. तर such variables are known to the function within which they are declared.
Okay, in other words, we can say their existence is unknown. To the outside functions. हे त्याचं महत्वाचं फीचर आहे. तर तुम्ही जिथं डिक्लेअर केलेले आहेत तिथंच ते वापरू शकतात. फंक्शन्सच्या किंवा त्या ब्लॉक्सच्या बाहेर आपल्याला ते व्हेरिएबल्स वापरता येत नाही. हा त्याचा महत्वाचा सिग्निफिकन्स आहे. तर याचा अर्थ काय झाला की त्यांचं जे लाईफ टाइम आहे within the function or within the block किंवा त्याचा स्कोप फक्त within function or block असणार आहे. ठीक आहे. त्याच्या उलट ग्लोबल व्हेरिएबल्स. So it is meant by global or file scope. So remember variables which are declared outside the functions. आता इथं फंक्शन म्हणजे फंक्शन मेन सुद्धा. ओके, outside the functions are said to have global आणि ग्लोबल स्कोप म्हणजेच काय, तर फाईल स्कोप. ग्लोबल और फाईल स्कोप. आणि त्याचा लाईफ टाइम काय असणार आहे, देअर लाईफ टाइम is entire program. It means we can use such variables anywhere in any function. Comparatively कळतंय सगळ्यांना? So variable declared within the function are local and outside the functions they are said to be global. Local variable lifetime is only within the function. Such variable will get lost as soon as that function or block terminates. While lifetime of global variable is the entire program. They will get lost after terminating the program execution. That is what the main difference is between local and global variables. ओके. तर आता बघा मग की कधी कधी काय होतं, मला केव्हा आपल्याला ग्लोबल व्हेरिएबल लागतात. आतापर्यंत तर आपण लोकलच व्हेरिएबल वापरत आलेलो आहोत. ग्लोबल व्हेरिएबल केव्हा लागणार आहे, की जेव्हा काही व्हेरिएबल्स कॉमन असणार आहेत, मल्टिपल फंक्शन्स मध्ये तुम्हाला वापरायचे आहेत. आणि याचं गुड एक्झाम्पल म्हणजे लूप व्हेरिएबल आय जे के. आपण तुम्ही प्रोग्राम फंक्शन्स मध्ये ब्रेक केलेला आहे आणि सगळ्या फंक्शन्स मध्ये तुम्हाला समजा लूप वापरायचं असेल तर लूप व्हेरिएबल जे असणार आहे, मोस्टली फॉर लूप साठी बोलते मी, तर आय जे के असे व्हेरिएबल आपण फॉर लूप मध्ये वापरतो. तर मग हे व्हेरिएबल प्रत्येक फंक्शन मध्ये डिक्लेअर न करता लेट देम डिक्लेअर टू बी ग्लोबल. तर आपलं रिडिक्लेरेशन पण अवॉइड होतं आणि ग्लोबल व्हेरिएबल्स तुम्ही सगळ्या ठिकाणी वापरू शकतात. ओके, दिस इज व्हॉट. सो देअर लाईफ टाइम इज एंटायर प्रोग्राम. याचा अर्थ काय, that is we can use them anywhere. Anywhere चा अर्थ काय झाला मग, anywhere within any function. ओके, तर कंपॅरेटिव्हली ते करून घ्या. मी आता शॉर्ट मध्ये लिहिलेलं आहे ते. तर बघा, फॉर एक्झाम्पल आता मी एक सिंपल एक्झाम्पल देते तुम्हाला, की मी समजा एक्स व्हेरिएबल घेतलं, लेट इनिशियलाइज इट टू. ओके, then we enter in function main आणि फंक्शन मेन मध्ये मी पुन्हा व्हेरिएबल डिक्लेअर केलं, तेच व्हेरिएबल पुन्हा. सो लेट एक्स इज इक्वल टू 20. आणि मी वरती जे म्हटले ना विदिन द फंक्शन और विदिन द ब्लॉक, तर हा मी आता टेम्पररी ब्लॉक तयार करून घेते. बिगिन एंड मध्ये, मेन मध्ये मी डबल बिगिन एंड वापरते, तर हा माझा एक वेगळा ब्लॉक झाला. तर आता मी इथं एफ, याला असं म्हणूयात आपण इनर ब्लॉक.
या इनर ब्लॉक मध्ये ओके आधी टाकावं लागेल मला डिक्लेरेशन. मी पुन्हा रिडिक्लेअर केलं एक्स ला. सो लेट एक्स इज इक्वल टू सपोज इथे मी दिला त्याला आता 30. ओके अँड लेट एक्स इज इक्वल टू आणि हा ब्लॉक आता एंड झाला. ओके मी इथं बाकी काहीच तुम्हाला हिंट देत नाही, मी डायरेक्ट एक्स इज इक्वल टू प्रिंट करते. ओके स्पीकर ऑफ करा. कोणाचा स्पीकर चालू आहे? आवाज येऊन राहिलाय बाहेरचा सगळा. तेजस्विनी पवार स्पीकर ऑन आहे तुझा? So what will be the output of this program? Yes. काय आउटपुट असेल? Twenty and 30, ma'am, maybe. 20 and 30. सॉरी काय टाकायचं आपल्याला आता इथं? हॅशिंग. ठीक आहे. सॉरी तर मी एक जस्ट तुम्हाला कळावं म्हणून ते ब्लॉक वगैरे तयार करून दाखवले तिथं. सो रिटर्न ओके. काय असणार आहे बघा, हा एक्स जो मी फंक्शनच्या बाहेर डिक्लेअर केलेला आहे ना त्याला म्हणायचे ग्लोबल व्हेरिएबल. व्हेरिएबल डिक्लेअर्ड विथ आउटसाइड द फंक्शन इट्स कॉल्ड ऍज ग्लोबल व्हेरिएबल. पण मी आता ह्या एक्झाम्पल मध्ये काय केलंय की सेम व्हेरिएबल वेगवेगळ्या पोझिशन्सला लोकेशन्सला मी डिक्लेअर केलेलं आहे. तर मी जेव्हा इकडे आता मेन मध्ये एंटर होईल तर एक्स रिडिक्लेअर्ड केलेला आहे, तर तो त्याचं ग्लोबल व्हर्जन कॅन्सल होऊन जाईल आणि एक्स इज इक्वल टू काय झाला आता 20. त्याच्यानंतर मी एक इनर ब्लॉक क्रिएट केला आणि त्या ब्लॉक मध्ये मी पुन्हा एक्स इज इक्वल टू 30 दिलेला आहे आणि तिथं मी एक्स प्रिंट केला. तर जेव्हा तुम्ही या इनर ब्लॉक मध्ये याल ना, हा एक्स इज इक्वल टू 30 आता लाईव्ह आहे. ओके व्हेरिएबल डिक्लेअर्ड विदिन द ब्लॉक इज ऍक्सेसिबल विदिन द ब्लॉक ओनली. तर हा तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू 30 मिळणार आहे अगोदर. इट डिस्प्लेज एक्स इज इक्वल टू 30 कारण एक्स इज इक्वल टू 20 चा स्कोप आउटसाइड द ब्लॉक मध्ये आहे. इनर ब्लॉक मध्ये तुमचा एक्स इज इक्वल टू काय झालेला आहे 30. आणि जेव्हा ह्या ब्लॉकचा एंड होईल तर हा एक्स इज इक्वल टू 30 चा स्कोप लॉस्ट झालेला आहे. इट इज नॉट नाऊ अवेलेबल एनी मोर आउटसाइड द ब्लॉक. तर तुम्ही आउटसाइड द ब्लॉक आल्याबरोबर ते लाईव्ह त्याचं व्हर्जन कोणतं आहे तर आउटसाइड द ब्लॉक मध्ये आपण एक्स इज इक्वल टू 20 डिक्लेअर केलेला आहे. So it displays x is equal to 20. So that's all. That is what the scope. तर हा x is equal to 30 चा स्कोप फक्त ब्लॉकच्या मध्ये, ब्लॉकच्या बाहेर नाहीये. ओके आता मी समजा याच्यामध्ये अजून एक साधं फंक्शन टाकून देते. डिस्प्ले फंक्शन म्हणते त्याला मी तुला. ओके आणि या डिस्प्ले फंक्शन मध्ये परत हे स्टेटमेंट वापरणार आहे म्हणजे मग तुम्हाला ते ग्लोबलचं पण कळून जाईल. सो लेट कंट्रोल सी कंट्रोल व्ही. तर मला ते फंक्शन पण कॉल करावं लागेल ना मग इथं, नाही का? आणि ते तुम्ही कुठेही करू शकतात त्याच्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही. पण तो सिक्वेन्स आता लक्षात ठेवा मी ज्या पद्धतीने त्याला कॉल केलंय. आता फंक्शनला मला डिक्लेअर पण करावं लागेल. तुम्हाला सांगितलं की मी ते आउटसाइड द फंक्शन पण करू शकते. सो लेट डिक्लेअर डिस्प्ले फंक्शन. हा त्याचा प्रोटोटाइप झाला. रिटर्न टाइप सांगितलं मी तुम्हाला. डिस्प्ले फंक्शन जेव्हा प्रिंट असतील फक्त स्टेटमेंट तर ते इट इज फंक्शन विथ नो आर्ग्युमेंट अँड विथ नो रिटर्न टाइप मी टाकून दिलं. तर आता हा जेव्हा इथे डिस्प्लेचा कॉल एक्झिक्यूट होईल तो इथे येणार आहे. तर इथे आल्यानंतर सॉरी प्रिंट नाही एक्झिक्यूट कॉपी झालं मला प्रिंट. ओके तर इथे जेव्हा येईल तर त्यावेळेस काय असणार आहे एक्स ची व्हॅल्यू
एक्स इज इक्वल टू 20 त्याला ऍक्सेसिबल असणार आहे का? नाही, कारण तो फंक्शन मेन मध्येच ऍक्सेसिबल असेल. Right. एक्स इज इक्वल टू 30चा तर संबंधच नाही, तो तर मी अजून इनर ब्लॉक मध्ये टाकलेला आहे, त्याच्यामुळे तो पण त्याच्या मेनच्या बाहेर ऍक्सेसिबल नसणार आहे. तर मेनच्या बाहेर कुठला ऍक्सेसिबल असेल फक्त, तर एक्स इज इक्वल टू 10. तर हा एक्स इज इक्वल टू 10 तुम्ही कोणत्याही फंक्शन्स मध्ये वापरू शकतात. म्हणजे मी त्याला मेन मध्ये पण वापरलं असतं, पण जर मी ते रिडिक्लेअर केलं नसतं तर. आता रिडिक्लेअर केलेलं असल्यामुळे इथे मला ग्लोबल व्हर्जन हाईड होऊन जातं. ग्लोबल व्हर्जन ऑफ दॅट व्हेरिएबल रिमेन्स हिडन. तर ते कुठे ऍक्सेसिबल असणार आहे तुम्हाला आता, तर ह्या इकडे युजर डिफाईन्ड फंक्शन्स मध्ये. आणि बघा मग, तर मला सिक्वेन्स कसा मिळणार आहे आता याच्यामध्ये, तर एक्स इज इक्वल टू आधी 30 प्रिंट होईल, देन एक्स इज आउटर ब्लॉक मध्ये आलो आपण तर एक्स इज इक्वल टू 20 प्रिंट होईल, आणि फंक्शनच्या बाहेर तुम्हाला जे व्हेरिएबल ऍक्सेसिबल असेल ते ग्लोबल व्हेरिएबल असेल ते म्हणजे 10. तर 30, 20 आणि 10 या सिक्वेन्सने आपल्याला एक्सच्या व्हॅल्यू मिळायला पाहिजे. बघा आल्या? येस. Yes, ma'am. This is what local and global variables. प्रोग्राम लिहून घ्या सगळ्यांनी. तर हे आउटपुट पण बघा, इनर ब्लॉक मध्ये आपल्याला काय मिळतंय. आणि आता मी चला इथं मिनिंगफुली प्रॉम्प्टच देते ना, प्रिंट टाइप. आता आपण इथं कुठं आलोय, विदिन फंक्शन मेन मध्ये आपण आलोय इथं. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स इज इक्वल टू 20 मिळतंय, आणि इथं मी पुन्हा एक्स ची व्हॅल्यू प्रिंट करायला सांगितलेलं आहे. प्रिंट टाइप इथे कुठे आलोय आपण, आउटसाइड द फंक्शन मेन मध्ये. मेनच्या बाहेर आल्यावरती तुम्हाला कोणती व्हॅल्यू आता मिळणार आहे इथं, ग्लोबल व्हर्जन असणार आहे. ठीक आहे, तर इनर ब्लॉक मध्ये 30 होती, विदिन मेन मध्ये आलो आपण पुन्हा 20 झाली, आणि आउटसाइड मेन मध्ये ग्लोबल व्हॅल्यू मिळाली 10. ठीक आहे, कॉपी पेस्ट करून घेते तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं आहे. तर आता मी इथं सगळ्याच पद्धतीने त्याला वापरलंय, आणि आउटपुट पण त्याच कॉपी पेस्ट करून देते. क्लासरूम वरती मी अपलोड करून देईन मग हे मॅटर. आउटपुट नाही होत का कॉपी पेस्ट, तर इनर ब्लॉक मध्ये तुम्हाला मिळतोय एक्स इज इक्वल टू 30. ओके, विदिन मेन एक्स इज इक्वल टू आहे 20, आणि आउटसाइड फंक्शन मेन मध्ये मिळालाय एक्स इज इक्वल टू 10. ठीक आहे, हे त्याचं आउटपुट असणार आहे. अँड दॅट इज व्हॉट ऑल अबाउट लोकल अँड ग्लोबल व्हेरिएबल्स अँड देअर स्कोप. कळलं का सगळ्यांना? एका सिंपल एक्झाम्पल मध्ये आयडिया दिली मी, इलस्ट्रेटेड एक्झाम्पल आहे ते. ओके, तर हॅलो, गुड मॉर्निंग, काय म्हणते? हा बोल. हम्म.
हा मग ये ना, त्या मामांकडे विचारायचं अगोदर आपल्या डिपार्टमेंटला येऊन. हो ना, हो ना, आम्ही त्यांच्याचकडे देतो आणि पावत्या फाडतो. ये तू कॉलेजला. हो हो असतात. ओके. येस, आहात का सगळेजण? हॅलो गर्ल्स अँड बॉईज, Yes, ma'am. कळलं का सगळ्यांना? Yes, ma'am. ओके. आता ह्याला कसं अजून करू शकतात हे तर मी दिलं तुम्हाला एक्झाम्पल. ब्लॉक कळला सगळ्यांना? मी जे म्हणते विदिन द फंक्शन, विदिन द ब्लॉक, तर हा ब्लॉक आहे. मेन मध्येच आपण एक छोटासा असा ब्लॉक तयार करून घेतला, त्याला बिगिन एंड टाकून दिलं. विदिन द फंक्शन म्हटल्यावरती हे व्हॉइड डिस्प्ले फंक्शन लिहिलं, तर हे किंवा मग विदिन द फंक्शन म्हणजे हे मेन मध्ये डिक्लेअर केलेलं व्हेरिएबल विदिन द फंक्शन. आणि आउटसाइड द फंक्शन म्हटल्यावरती हे तुमचं ग्लोबल व्हेरिएबल. ठीक आहे, x इज इक्वल टू 10 हे ग्लोबल झालं. तर हे मला फंक्शन मेनच्या बाहेर पण वापरता आलं आहे ना. डिस्प्ले मध्ये तुम्हाला ग्लोबल व्हर्जनची व्हॅल्यू मिळणार आहे. ठीक आहे. आता आपण ते फॅक्टोरियल फंक्शन वगैरे घेतले होते बघा, त्याच्यामध्ये मी व्हेरिएबल काही डिक्लेअर केले होते. आपण नॉन रिकर्सिव्ह फंक्शन बद्दल बोलते मी हे. तर इथे आपण केलं होतं ना, आय डिक्लेअर केला लूप व्हेरिएबल, नंतर कॅल्क्युलेशन साठी फॅक्ट इज इक्वल टू 1 डिक्लेअर केला, इनिशियलाइज केला. हे सगळे काय झाले मग आता विदिन द फंक्शन डिक्लेअर करतोय आपण. सो दे बिकम्स लोकल व्हेरिएबल. दे आर लोकल टू द फंक्शन फॅक्टोरियल. दे आर अननोन टू द आउटसाइड फंक्शन्स. ठीक आहे, हे लोकल व्हेरिएबल झाले. तर मग आतापर्यंत आपण जे नॉन रिकर्सिव्ह फंक्शन्स बघितले, तिथे जिथे जिथे तुम्ही फंक्शनच्या मध्ये व्हेरिएबल डिक्लेअर करतात तर ते लोकल, कारण मी फंक्शन सिंटॅक्स देतानाच सांगितलं होतं ना तुम्हाला, लोकल व्हेरिएबल डिक्लेरेशन सेक्शन. Okay, so that is what variable declared within the function. They are called as local variables. Okay, झाली concept clear? Yes. आणि आता एक शेवटचा छोटासा टॉपिक आहे, तो पण मी कंप्लीट करणार आहे आणि आपण स्टॉप करणार आहेत. मग काही सेकंदात मीटिंग एंड होईल, रिजॉईन करा.